काय गाववाल्यानो कशा आसास? बरे आसास मा? तुमच्याकडे पाऊस लागता काय ना? अवनू पाऊस तसो उशिरात सुरू झालो, मात्र आता सगळी भरपाई करता की काय असा दिसता आणि नुसतो मरासर वाटता. खंय शेतात पाणी गेला, झाडा पडली, छपरा तुटली, नुसतं आता धुमशान घालता. आणि आता आमच्या कोकणातल्या पावसाचा तर काही विचारूच नका म्हणा. हेचाही वर्णन आमच्या कवींनी केला त्यांच्या कवितेतून. बघूया कवी काय म्हणतात. आणि ह्यात सगळं सांगण्यासाठी माझ्यासोबत असत आमचे कोकणसात लाईव्हचे संपादक देवयानी वरसकर. मॅडम तुमचं स्वागत. आणि काय सांगशाल, पहिली खयची कविता सांगतालाय? जुईली, पाऊस तर दमदार पडतोय. गेले 4-5 दिवस तर सिंधुदुर्गामध्ये पावसाने नुसता धुमाकूळ घातलाय. अनेक ठिकाणी पाणी साठलंय. अनेक काही घरांची पडझड झाली आहे. अनेक घरांवरती झाडं पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे. रस्त्यांवरती पाणी साठल्यामुळे अनेक लोकांची गैरसोय झालेली आहे. पाणी गेला त्यामुळे बाजाराची म्हणजे लोकांना बाजार घेण्याची सुद्धा पंचायत झालेली आहे. काल म्हटलंच तर तसो आयतवार, परंतु ज्यांका वाटला की वायस घेऊ जाऊया त्यांची परिस्थिती गंभीर होती. कारण पाण्यातून वाट काढून जाईन तर कसा जातलो, इतकी पाण्याची गंभीर परिस्थिती जातात. पण आपले मालवणी माणसा या सगळ्या गोष्टींवरती जर कविता नाही करतील तर मालवणी कसले? अगदी बरोबर. मालवणचेच एक रुजारियो पिंटो नावाचे कवी असत. त्यांनी एक या सगळ्याच परिस्थितीवरती, त्याच्यामध्ये थोडासा गंभीर स्वरूप हा थोडासा वात्रट आहे, थोडंसं प्रेमळ आहे, अशी एक सुंदर कविता केल्या ना त्यांनी. आणि ती असा नको नको रे पावसा. पाऊस जेव्हा खूप पडतो त्याच्यानंतर एक वेळ अशी येते की आता बस झाला पावसा, तू आता जास्ती आमची परीक्षा घेऊ नकोस. आणि तसाच काहीतरी थोडासा वर्णन ह्याच्यामध्ये असा. आणि ता असा नको नको रे पावसा, नको नको रे पावसा असो नको वता, नको नको रे पावसा असो नको वता, काम तरी करू दे, बांधूक तरी दे जोता. कारण खूप पाऊस झाला की जोतं बांधण्याचा सुद्धा प्रॉब्लेम होतो. नको नको रे पावसा असो नको वता, काम तरी करून दे, बांधून दे जोता. धो धो करून पडलंस गेला सगळा भावान. कारण भरपूर पाणी आलं की जर तरवा काढलेला जर असेल तो वाहून जातो. धो धो करून पडलंस गेला सगळा भावान, हसरी आमची तोंडा बघ कशी झालीत बावान. कारण जेव्हा तरवा बी रुजवल्यानंतर तरवा यायला वेळ लागतो आणि तो जर आपल्या डोळ्यादखत जर वाहून गेला तर तो शेतकरी बिचारा काय करणार? बरोबर. म्हणूनच हे म्हणताय की हसरी आमची तोंडा बघ कशी झाली गेली बावान. संसार म्हटल्यार सगळ्यांकाच कमी जास्त व्यथा. कोणाला? सगळ्यांना संसाराच्या व्यथा आहे. काय म्हणान सांगा तुका माझी कर्मकथा. संसार म्हटल्यार सगळ्यांकाच कमी जास्त व्यथा, काय म्हणान सांगा तुका माझी कर्मकथा. असोच तू वतलस. आपल्या बऱ्याच जणांच्या कोकणातल्या घरातले एक ना एक माणूस मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये काही वर्षांपूर्वी अशीच परिस्थिती झालेली होती. संपूर्ण मुंबई जलमय झालेली होती. त्याची आठवण कुठेतरी ह्या मालवणी माणसाला आली आणि तो म्हणतोय की असाच झाला की काय झालं, असोच तू वतलस आणि अर्धी मुंबई व्हावली. असोच तू वतलस आणि अर्धी मुंबई व्हावली, कैक बायका पोरांची प्रेताय नाही रे गावली. 2 दिवसात बाळगो माझो मनी ऑर्डर धाडणार होतो. 2 दिवसात बाळगो माझो मनी ऑर्डर धाडणार होतो. आता कायच बातमी नाही. खय वसांदेत पोरगो पण बरो असांदेत. खय वसांदेत पोरगो पण बरो असांदेत जितो. हिरव्यागार कोकण आमचा शापच धुवून काढलंस. सुंदर कोकणाची नेहमीच म्हणजे दैवाची देणगी, हिरवाई इथली हे एक आकर्षण आहे. परंतु ह्या हिरव्यागार कोकण आमचा शापच धुवान काढलंस. काय देवा चुकला म्हणान ह्या असा संकट धाडलंस. आपल्याकडे नेहमी असंच म्हणतो की आपण देवालाच विचारतो की बाबा काय इतक्या झाला आमचा म्हणून तू ह्या असा संकट धाडलंस. पुरे बाबा खूप झाला आता, पुरे बाबा खूप झाला आता कोप तुझो आवर. पुरे बाबा खूप झाला आता कोप तुझो आवर. इस्कटलेले संसार तुझे हात देऊन एकदा सावर. इस्कटलेले संसार तुझो हात देऊन एकदा सावर, परत एकदा सावर. मालवणचे कवी रुजारियो पिंटो यांनी खूप सुंदर असं वर्णन केलंय. खूप पाऊस पडला की आपल्याकडे काय होते, खरंच ही परिस्थिती होती
मुंबई जेव्हा जलमय झाली होती, अनेक लोकांची घरं त्याच्यामध्ये वाहून गेली, हो. अनेक लोक वाहून गेली. त्यामुळे मालवणी माणसाचा जो जो कोणी तिथे नातेवाईक होता त्याचं सुंदर चित्रण. आणि शेवटी तो म्हणतो की बाबा बस झाला आता, हा तुझा जो काही कोप आहे तो आता आवर आणि आम्हाला आमचं जे काही फार मोठी मागणी नाहीये पण जे आमचं समाधान आहे ते आम्हाला ह्या शेती भातीतून मिळवू देत आणि आमची सगळी माणसं मुलं बाळं सगळी व्यवस्थित राहू देत. आता ह्या त्यांच्यानी मुंबईतला सांगल्यानी, पण आपल्याकडे सुद्धा बऱ्याच वेळा अशी परिस्थिती निर्माण होता, म्हणजे रस्ते जातात, सगळा जाता, घरातनी पाणी शिरता. अगदी आपल्या दोडा मार्गाची परिस्थिती आपण बघितली होती, धरणातनं अचानक पाणी हो. सोडला होता, सगळ्यांच्या घरात पाणी गेला होता आणि खूप मोठं नुकसान झाला होता. आणि या नुकसान कधी न भरून येणारं असतात, त्या होतं. लोकांका त्याची ती झळ पोचता आणि त्याचाच काहीसा वर्णन. आणि कोकणातलो पाऊस कसो, म्हणजे जर बरो तर बरो, नाहीतर काय बुरो. शिल्लकट ठेना नाही, बरोबर. अशी ह्या त्यांच्यानी वर्णन केलं तर अगदी योग्य आहे. ह्या आता एक बाजू झाली, पण पाऊस म्हटल्यानंतर कवी अजून खुलतं, त्यांची प्रतिभा अजून खुलान येतात. आणि अगदी आपण ह्या म्हणतो ना, इंग्लिशमध्ये म्हणतो ना, ते का रायमिंग वर्ड जुळून येतात, यमक जुळतात. होय. तशी एक कविता आपल्याकडे असत, ती काय, ती ऐकाय आमच्या दर्शकांना. ती सुद्धा जुईली खूप छान कविता रुजारियो पिंटो, मालवणचे कवी जे आहेत, मालवणी कवी, त्यांनीच लिहिलेली आहे. आणि ती असा, पाऊस असो, पाऊस असो या नावाची ती कविता आहे. आणि त्याच्यामध्ये मालवणी ह्या शब्दांचं इतकं सुंदर त्यांनी रायमिंग, जे म्हणजे ज्याला यमक जुळवणं म्हणतात, हो. ते इतकं त्यांनी सुंदर केलेलं आहे. ते म्हणतात की पाऊस रिमझिम, पाऊस रिमझिम, पाऊस झिमझिम, पाऊस रिमझिम, पाऊस झिमझिम, पाऊस वारो, पाऊस भुरभुरो, पाऊस पाऊस ऊन पाऊस, पाऊस पाऊस ऊन पाऊस, पाऊस टिपाकता, टप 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 पाऊस पडतो. आपण बघतो थोडासा, म्हणजे आपण म्हणतो काय नुसती मुसळधार पडते, नाहीतर नुसता चिरापता म्हणून म्हणता. पाऊस टिपाकता, पाऊस झोडपता, पाऊस टिपाकता, पाऊस झोडपता, पाऊस गळता, पाऊस पडता, आणि पाऊस रडता, पाऊस वत्ता, पाऊस टिपाकता, पाऊस झोडपता, पाऊस गळता, पाऊस पडता, पाऊस रडता आणि पाऊस वत्ता, पाऊस सरींचो, सरीवर सरी. आता श्रावण महिना आहे, तसा अधिक श्रावण आहे, परंतु श्रावणासारखा पाऊस पडत नाहीये, तरी पाऊस सरींचो, पाऊस गारांचो, पाऊस सरींचो, पाऊस गारांचो, पाऊस मनात, पाऊस उन्हात. ऊन पावसाचा खेळही आपण बघतोय. एकदा उन्हाची तिरीप येते आणि दुसऱ्या क्षणाला धोधो पाऊस पडायला सुरुवात होते. आणि कधी कधी तर असं असतं की ऊन पाऊस दोघाही दिसतात, पण त्या श्रावणात असतात. पाऊस सरींचो, पाऊस गारांचो, पाऊस मनात, पाऊस उन्हात, पाऊस भिजवता, पाऊस लाजवता, पाऊस भिजवता, पाऊस लाजवता, पाऊस अखंड धार, जे आता पडता, पाऊस अखंड धार, पाऊस मुसळधार, पाऊस मोनो, पाऊस शानो, पाऊस धोधो, पाऊस धोधो. म्हणजे इतकं पाऊस पडता की विचारता सोय नाही. आणि त्याचं सुंदर एवढं यमक जुळवून रुजारियो पिंटोंनी एवढी सुंदर ही कविता केली आहे की खरंच असं वाटते की हा, पावसात एकदा जरी पाऊस कोसळत असला तरी त्या पावसाचा एक असा जाऊन एक आनंद घेऊन यावा. खूपच छान कविता त्यांनी ही रचलेली आहे. आणखी एक आपल्याकडे कविता असा जी कोकणातला वर्णन करणारी असा, ती काय आणि ती कोणी केली? ती सुद्धा जुईली रुजारियो पिंटो ह्यांचीच कविता. त्याचाही नाव असा पाऊस. अत्यंत सुंदर, म्हणजे मालवणातल्या, कोकणातल्या प्रत्येक घरात जी परिस्थिती पावसात असता त्याचा सुंदर वर्णन ह्या कवितेत केलेलं असा. आणि ती सांगता, केवढो ह्यो पाऊस, केवढो ह्यो पाऊस, घरात नाही आऊस, केवढो ह्यो पाऊस, घरात नाही आऊस, घर सगळा गळता, चाय चुलीरच जळता. केवढो ह्यो पाऊस, घरात नाही आऊस, घर सगळा गळता, चाय चुलीरच जळता. पावसाचे लागलेत धारो, पावसाचे लागलेत धारो, आणि तेतूरच ह्यो बरदानी वारो. किती वारा सुटलेला असतो. बरोबर. पावसाचे लागलेत धारो, तेतूनच ह्यो बरदानी वारो. असं हे जे काय पावसाचं वर्णन आहे की वारा सुद्धा सुटलेला आहे आणि पावसाचा मुसळधार पाऊस पडतोय. घरावैलो माड असो हलता, बघूनच काळीच कलकलता.
होय कमी बापरे. अधिक प्रमाणात ही परिस्थिती प्रत्येक घराच्या जवळ असते, अगदी, कारण अगदी. जो घराजवळचा माड जेव्हा हलता पावसान कधी तेव्हा आता पडत काय मगे किन मगे पडा असा पडात होता. असा होता. आणि त्याचं एवढं सुंदर हे केले की पावसाचे लागले धारो तेतुरोच यो बरदानी वारो, घरा वैलो माड असो हलता बघूनच काळीच कलकलता, वारो असो सोसाट, वारो असो सोसाट हलता सगळा खोपाट. मी बघलंय ज्या केमळ्यांची बिबळ्यांची घरं असतात तेव्हा अशी ती सगळी घरं अशी हलत जेव्हा वारो जो सोसायचा तो सुटलो काय. वारो असो सोसाट हलता सगळा खोपाट, पावसच पाऊस पडता आणि डुरोय भरान व्हावता. जे डुरके असत किंवा जे छोटे मोठे असे हे असतात ते भरान व्हावतात. पावळेचा पाणी दारात, चिखल झालो आ घरात, सगळे सुखान जेवतात पण आमची भांडी पेवतात. कारण घरातच अंगणात पाणी पाणी शिरलं. इला, अंगणातून घरात पाणी इला. आणि तुमका एक सांगतोय, पावळ्याचं पाणी ना आपल्याकडे साठवला जाता बघा, आणि त्याचं तुम्ही आता खय गेलात, आता छोटे मोठे हात बीत धुचे झाले काय ता पाणी ता पाणी वापरतात. खरकटी भांडी असते होय, ती होय. विसळूक ता पाणी वापरतात. भांडी घासाकही ता पाणी वापरतात. तास. अगदीच तशीच परिस्थिती येईल तर कपडे धुकही ताच हो, पाणी हो, वापरतात. त्यामुळे पावळेचा पाणी दारात, चिखल झालो आ घरात, सगळे सुखान जेवतात. पाऊस पडायला लागले की घरात अगदी मस्त जेवत असतात पण आमची भांडी पेवतात. कविता करा म्हणे पावसार, कविता करा म्हणे पावसार, अहो कविता काय करा पावसार, कविता करा म्हणे पावसार, अहो कविता काय करा पावसार, आमचो भावलो अर्धो संसार, आमचो भावलो अर्धो संसार, आमचो भावान गेलो संसार. बऱ्याच वेळेस फार दुर्दैवी अशा घटना घडतात की भरपूर पाणी येते, गावात पाणी शिरते, नदीचं पाणी शिरते, घरामध्ये पाणी शिरते आणि खरंच जो काही किडूक मिडूक संसार असतो तो पूर्णपणे त्यांचा वाहून जातो. जे काही घरात किराणा मालाचं सामान असते ते सगळं भिजून जाते आणि त्यांची परिस्थिती फारच गंभीर होते. परंतु मालवणी माणूस हे असं जरी झालं ना तरी कधीच डगमगत नाही, तो कोलमडून पडत नाही. पुढे तो काय म्हणतोय की आमचो संसार व्हावलो तरी पाऊस असोच पडा दे, आमचो संसार व्हावलो तरी पाऊस असोच पडा दे, देवबाप्पा ह्या वर्षी पीक पाणी बरा येऊ दे. आमचो संसार व्हावलो तरी पाऊस असोच पडा दे, देवबाप्पा ह्या वर्षी पीक पाणी बरा येऊ दे. आणि एवढंच नाही तर मालवणी माणूस, कोकणी माणूस हे सुद्धा सांगतोय की शेतकऱ्यांची आत्महत्या थांबाने. पाणी नसल्यामुळे पावसाची म्हणजे अनेक ठिकाणी सुका पडल्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. घाटावरती पश्चिम महाराष्ट्रात किंवा विदर्भात म्हणा. आमचा कोकणी शेतकरी काय सांगतोय, त्यांना धीर सुद्धा देतोय की एवढं सगळं झालं तरी आम्ही आमचा संसार टाकून गेलो नाही किंवा आम्ही आत्महत्या केलेलं नाहीये. शेतकऱ्यांचे म्हणजे आमचा संसार व्हावलो तरी पाऊस असो पडान देत, देवबाप्पा ह्या वर्षी पीक पाणी बरा येऊ देत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबान देत, सगळ्यांची पाणी कपातही रद्द होऊ देत. अजूनही मुंबईत पाणी कपात हा, पुण्यामध्ये दर 2 दिवसां पाणी कपात हा. म्हणजे हे जे पाणी असं ते पाऊस जर पडलोच नाही तर पाणी कसं गावतला, पिऊक पाण्याची पंचायत होतेली. आम्ही हैसर बावीवरती विहिरीवरती जाऊ शकतो, मुंबईतली पुण्यातली माणसं जाऊ शकत नाहीत. तर त्यांची जी काही पाणी कपात असा ती रद्द होऊन देत, पीक पाणी बरा येऊ देत, पीक पाणी बरा येऊ देत. एवढं सुंदर वर्णन केलंय रुजारियो पिंटोंनी. खरंच आपल्याकडे पाऊस जेव्हा लागतो तेव्हा जी छोटी घरं असतात त्या घराच्या बाजूचा माड जेव्हा हलतो तेव्हा खरंच काळजात धस होते की हा आत्ता माड पडेल की नंतर पडेल. किंवा इतर जी झाडं हलत असतात ती बघितली तर खरंच भीती वाटते. परंतु त्यातही ही जरी भांडी जरी पाण्यावरती पेवत असली, जरी ती चहा चुलीवरती जळून जात असली तरी आमचा मालवणी माणूस जो आहे तो कधीच डगमगत नाही आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि खूप मोठ्या ऊर्जेने आणखीन पुढे जात असतो. त्या म्हणतात ना कोकणी माणसाचं मनच मोठा हा, ता या कवितेतून त्यांच्याने अगदी बरोबर वर्णन केलेलं. आता बघा इतक्या काय काय होता, इतके काय काय आपल्या निसर्गिक आपत्ती येतं. म्हणजे झाडं इतकी मोठी असतात पण आपण ती कधी तोडलो नाही, तिची ती आपण जपणूक करतो, आपण ते का अगदीच पोरांसारखी सांभाळतो. ह्याच आपल्या कोकणचा वैशिष्ट्य असा. पण आता आपण जर बघला ना तर जरा जरी पाऊस पडलो, आपण फक्त आता कोकणाचाच विचार करूया, आपल्या सिंधुदुर्गातला विचार करूया, जरा जरी पाऊस पडलो तरी नदी भरून वाहता बघा. आणि तर सगळं पाणी असा बाहेर पडता त्याच्यातून, नदीच्या पात्रातून, आणि
आपलं नुकसान जाता. मागचंच उदाहरण बघू गेला तर ता माडखोलचा होता. माडखोलचं पाणी अचानक भरला आणि सगळ्यांच्या घरात बिरात गेला, नुकसान झाला. हे का कारण काय म्हणतात माहिती आहे? गाळ. हो प्रश्न खूप मोठा. ही खरी तर परिस्थिती निर्माण होताना याच्यासाठी प्रत्येक प्रशासनान त्या भागात जाऊन, आता तेरेखोलची नदी आहे, बांद्याची नदी आहे, तिकडे सुद्धा अशाच परिस्थिती. तर त्याचं कारण काय? हे गाळ असत. तर ह्या काहीतरी कमी होगाव्या अशी प्रत्येकाची इच्छा. तुमका काय वाटतं? म्हणजे कोकणातली जर परिस्थिती तुम्ही आता बघता असाल, इतकी वर्ष तुम्ही इकडे काम केलं असाल, काय अनुभव आहेत तुमचे पावसाच्या बाबतीतले? खरंय जुईली, आता तू जो शब्द म्हणालीस की गाळ, आता गाळ मालवणी माणूस असे, तूही असे, मी असे. हो. गाळ म्हटल्यावरती आमका दोन गाळ माहित असत. होय होय. एक घालूचे गाळ आणि एक नदीतलो गाळ. नदीतलो गाळ. तो गाळ आणि तो जो नदीतलो गाळ असा, त्या गाळामुळे जर पाणी घराघरांमध्ये भरता ता बघून ना खरंच तोंडात गाळ येता. बरोबर. कारण काय मालवणी माणसांका ना सुखाची फार मोठी अपेक्षा नसता. नाही. म्हणजे त्यांचे फार माफक अपेक्षा असतात सुखाचे. हो. आणि त्यासाठी सुद्धा जर आपण जर काय करू शकत नसलो, आपलं जर प्रशासन काय करू शकत नसला, तर आपण काय करणार ना त्याच्यामध्ये. बरोबर. म्हणून आपण जे असं म्हणतोय की हा जो नदीतला गाळ आहे तो काढण्यासाठी अनेक वेळेस अनेक प्रयत्न होतात, परंतु ते होते का? नाही होत. परंतु त्याचा अल्टिमेट जो भोगावं लागते कोणाला? त्या नदी किनाऱ्यावरती असणाऱ्या गावातल्या माणसांना. बरोबर. आणि हे जर व्हायचं असेल, हे जर प्रॉपर जर झालं तर हे कधीच होणार नाही. अगदी बरोबर. याच्यासाठी नियोजन फार महत्वाचं आहे. ज्या ज्या नद्यांच्या मुखांवरती असे गाळ आहेत किंवा ज्या नदीमध्ये गाळ भरलेला आहे, हे जर वेळोवेळी जर काढले आणि त्या नदींची पात्र जर प्रवाहित केली, बरोबर. तर निश्चितच हे पाणी जे आहे ते गावांमध्ये शिरणार नाही, घरांमध्ये शिरणार नाही आणि घरातले जे काही गावातले गावकरी आहेत त्यांचे संसार असे उद्ध्वस्त होणार नाहीत. मालवणी माणसांचा संसार असतो तो काय असतो? 4 भांडी, भाताची पोती आणि जे काय असेल ते तुटपुंज जे काय सामान असते तेही जर वाहून जर गेलं ह्या गाळामुळे, तर तोंडात गाळ येतली नाही तर काय होतं? अगदी बरोबर. त्यात आता म्हटलं होतं की अशा जर परिस्थिती तशीच राहिली तर आम्ही असे काय गाळी घालू तर तुमका पुन्हा त्या ऐकवायचे नाही, आणि एकदा घातलेली आम्ही पुन्हा घाललो नाही. त्या एक झालाच. पण आता आपण बघितलं तर वातावरण मात्र सुंदर झालेलं असा, शेती विती करूक सुरू झालेली, जॉब धर तसंच लोक अगदी आपण बघितले सावंतवाडीचे तहसीलदार सुद्धा शेतात उतरले. त्यांना सुद्धा ते सुद्धा शेतकरीच कुटुंबातले आणि त्यांना सगळा बघताना करताना सुद्धा तो मोह आवराग नाही. काय सांगशात कसा वातावरण असता शेतातला? आणि खरंच सुंदर असते जुईली. जेव्हा आपण प्रत्यक्ष जेव्हा ती चिखलणी सुरू असते आणि त्या चिखलणीमध्ये जेव्हा तरवा पेरायला तुम्ही जाता, तेव्हा एक असा तो आधी मातीचा जो फील असतो पायांना, तो इतका सुखद असतो की तो कुठल्याच ब्युटी पार्लरमध्ये जाऊन तू किती पेडिक्युअर आणि काही केलंस त्याचा तो हे येत नाही, त्याला तो फील येत नाही. दुसरी गोष्ट, पाऊस पडत असतो, खोळा घातलेला असतो आणि त्याच वेळेस ज्याच्या शेतामध्ये हे सगळं काम तरवा लावण्याचं सुरू असते त्या घरातली बाई जेव्हा गरम गरम कितलीतून चहा घेऊन येते, तेव्हा ते कपांमध्ये असा तो वाफाळता चहा आणि त्या बांधावरती बसायचा आणि तो चहा पिण्याचा जो काही आनंद आहे ना, तो प्रत्यक्षच घ्यायला पाहिजे. तो अवर्णनीय असा आनंद असतो. त्याच्याही पुढे जाऊन जेव्हा अशाच बांध्यावरती एका हाताने खोळा धरायचा, पाऊस होतच असतो, त्या मातीतच त्या बांधावरती कुठेतरी बसायचं, पितळीमध्ये गरम गरम वाफाळती पेज असते, एका हाताने खोळा धरायचा आणि एका हाताने ते पितळी धरून जी पेज पिण्याचा जो आनंद आहे ना, आहा. माका असं वाटतं तुम्ही 5 स्टार हॉटेलात जरी गेलात तरी तुमका ती चव गावाची नाही आणि पेजेची नाही. आणि तो जो माहोल आहे तोच एवढा स्वर्गीय असतो की तो 5 स्टार हॉटेलमध्ये काय मिळणार ग? अजिबातच नाही. त्याच्यासाठी प्रत्यक्ष शेतात जाऊन त्या चिखलणीमध्ये आपण जरासं वावरून तरवा लावण्याचं जे काही एक वेगळं सुख असते किंवा वेगळा आनंद असतो तो घ्यायला पाहिजे. आणि अशीच वाफाळती चहा किंवा वाफाळती पेज नाही तर कुळदाची आमटी गरम गरम आणि भात हा तो त्या बांधावरती बसून खायला पाहिजे. तर त्याच्यातली जी काही मजा आहे ना ती तुला मिळणार, त्याची सर जगातल्या कुठल्याही गोष्टीला नाही, अक्षरशः नाही. नुसतं बोलतात पण त्या वर्णन ऐकूनच असं वाटतं ना की हा आपण त्या शेतात बसलो आणि या सगळं करतो. खूप सुंदर वातावरण आता आपल्याकडे बघू गावता. नक्कीच. धन्यवाद मॅडम, तुम्ही हे सुंदर कविता आमका ऐकायला त्याच्याबद्दल आपलेही आभार. आणि इतक्या काय काय तुम्ही वर्णन केलात ना, असं वाटतं आत्ता जायचं आणि थंय बसून हे सगळे चहा पेज आत्ता जेवचे त्या शेतकऱ्यांबरोबर.
पण आपण आता हीच प्रार्थना करूया की हो पाऊस वतान देत असोच पडान देत, मात्र या पावसामुळे कोणाचं नुकसान होऊन देत नको. शेतकऱ्यांची शेता बहरान देत, मात्र ते शेता व्हावान जाऊन देत नको. आणि गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो इरशाळवाडीची दुर्घटना घडली, आणि असे जर दुर्घटना रोखूची असती तर आपले पहिल्यापासूनच उपाययोजना करू हवे, झाडांची वाढ करू हवी आणि ती झाडं तशीच वाढववी. आणि त्याचा प्रयत्न हे आतापासून करणं गरजेचं, नाही तर पावसाळ्यात असं सगळं झाल्यानंतर रडत बसण्यात काही एक उपयोग नाही. असे त्याचबाबतचे कोकणातले जे काही कविता असतील त्याबाबतचे काही कविता असतील आम्ही तुमका नक्की ऐकवतलो. पुन्हा भेटतलो एका वेगळ्या कवितेंबरोबर. मात्र जर तुमच्याकडे सुद्धा काही कविता असतील तर ते सुद्धा तुम्ही आमका पाठवू नक्की, शकतो. नक्की. आम्ही आमच्या कार्यक्रमात असे निवडक कविता घेऊ, ते तुमका ऐकू आणि एक वेगळं माहोल त्या माध्यमातून नक्की. एक अनुभवू शकतो आपण सगळेच. तर आता हयच थांबतो. बघत रहा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.